हाय फ्रेंड्स, मी विद्या कालेकर. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण उडदाच्या डाळीचं घुट्ट कसं बनवायचं ते बघणार आहोत. तशी तर ही जुनी अगदी पारंपरिक रेसिपी आहे. अगदी मटन चिकनची ताकद असणारं हे घुट्ट व्हेजिटेरियन लोकांनी 10-15 दिवसातनं एकदा तरी जरूर खावं. हे घुट्ट बनवायलाही अगदी सोपं आहे. घुट्ट्यासाठी मी इथे काळी उडीद डाळ सालीसकट घेतली आहे. शक्यतो सालीसकट असलेलीच काळी उडीद डाळ घ्यायची. 1 कप काळी उडीद डाळ घेतली मी इथे आणि 1/4 कप हरभरा डाळ. तुम्ही वाटीचं जरी प्रमाण घेतलं तरी त्याच्या 1/4 कप हरभरा डाळ घ्यायची, कारण थोडीशी हरभरा डाळ टाकल्यामुळे आपलं घुट्ट जास्त चिकट होणार नाही, म्हणून थोडी तरी हरभरा डाळ वापरायची आहे. ही मिक्स करून चांगली त्याला पाण्याने 2-3 वेळा मी स्वच्छ धुणार आहे. हे बघा, हे अशी पाणी घालून डाळ धुतली की ती अगदी त्याचं सगळं काळं पाणी निघून ती स्वच्छ होते. त्यामुळे डाळ अगदी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुतल्यावर त्यात एकदम कडकडीत असं गरम पाणी घालायचं आहे. नंतर साधारण 1 ते 1.5 चमचा मीठ घालायचं आहे. नंतर पाव चमचा हळद आणि हे छान असं मिक्स करून झाकण ठेवून साधारण अर्धा तास त्याला असंच ठेवायचं आहे. अर्ध्या तासाने त्याच्यात मी साधारण 1 टेबलस्पून तेल घालते. तेल घातल्यामुळे आपण ही डाळ शिजवताना ती डाळ भांड्यातनं बाहेर येणार नाही, म्हणून त्याला तेल नक्की घाला. आणि कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घालून त्याच्यावर जाळी ठेवून हे कुकरमध्ये ठेवायचं आहे आणि ह्याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. 3 शिट्ट्या झाल्यावर गॅस एकदम मंद करून कुकर तसाच गॅसवर 10 मिनिट ठेवायचा आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. हे बघा, कुकर गार झाल्यावर मी ह्याचं झाकण काढलं आहे. ही डाळ साधारण अशी एकदम सॉफ्ट शिजली पाहिजे. हे बघा, अगदी मऊ झाली आहे डाळ. अशी मऊ शिजवून घ्यायची. ह्यातलं पाणी सगळं आटलं आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालते. पाणी घालून रवीने हटून घ्यायची आहे डाळ. तुम्ही ब्लेंडर वापरलं तरी चालेल. नंतर घुट्ट्यासाठी लागणारं वाटण काढायचं आहे. मी इथे 1 मोठी कांडी लसणाची पूर्ण घेतली आहे. नंतर फुल टेबलस्पून भरून खोबरं घेतलं आहे. 7-8 मिरच्या घेतल्यात. घुट्ट थोडंसं तिखटच छान लागतं. तुम्ही 2-3 मिरच्या वाढवल्या तरी चालतील, किंवा तिखट नको असेल तर मिरच्या कमी केल्या तरी चालतील. आणि 5-6 पानं कढीपत्त्याची घालायची आहेत. मी इथे कोथिंबिरीच्या काड्या घेतल्यात आणि कोथिंबीर घेतली आहे. फुल चमचा भरून जिरं घालायचं आहे आणि हे मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालताच वाटलं आहे मी इथे. हे बघा, तुम्हाला जर पाण्याची गरज वाटली तर थोडंसं पाणी वापरलं तरी चालेल. हे बघा, असं अगदी खूप पेस्ट पण नाही केली ह्याची, थोडंसं जाडसरच आहे. 2 चमचे तेल घातलं कढईत आणि त्यात हे आता वाटण परतायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. तेलात आधी कढीपत्ता घालायचा राहिला आहे, तो मी आत्ता घालते. आणि आधी कढीपत्ता घालून मग वाटण घालायचं आहे. 1 पाव चमचा हिंग घालायचा. पाव चमचा हळद घालायची आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि ही शिजलेली उडीद डाळ घालायची आहे. उडीद डाळ घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर तुम्हाला जर गरज वाटत असेल तर त्यात पाणी घालायचं आहे, पण पाणी गरमच घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही. तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही घट्ट करू शकता. वरनं कोथिंबीर घालायची आहे आणि थोडंसं मी पाणी घालते आणि थोडं मीठ घालते. मीठ मी आधी शिजवताना घातलं आहे, त्यामुळे मीठ अगदी थोडंच घालते आत्ता. ते छान असं मिक्स करून कमी गॅसवर 5 मिनिट झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, कारण डाळ खाली लागू शकते. आणि मध्ये एकदा हलवलं तरी चालेल. हे बघा, मस्त शिजली आहे डाळ, अगदी मिळून आली आहे. खूप छान असं घट्ट झाली. ही डाळ तुम्ही अशीच खाल्ली तरी चालेल, पण त्याला मी आत्ता जी फोडणी घालणार आहे ती करून घातली तर खूप छान लागते डाळ. त्यासाठी मी इथे फोडणीच्या भांड्यात 2 चमचे तूप घातलं आहे.
आणि 1 मोठा टेबलस्पून भरून लसूण असं ब्राऊन कलरवर परतून घ्यायचा आहे. लसूण अगदी कमी गॅसवरच ब्राऊन करायचा आहे. आणि 1 मिरची अशी 2 तुकडे करून घातली. आणि डाळीवर थोडंसं तिखट घालायचं आहे. त्याच्यावर ही फोडणी घालायची, किंवा फोडणीतच तुम्ही डायरेक्ट गॅस बंद करून तिखट घातलं तरी चालेल. ही फोडणी तुम्ही नक्की घाला, त्यामुळे डाळीला खूप छान टेस्ट येते. आणि हे घुटं तुम्ही नक्की करून बघा आणि कसं झालं आहे ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. थँक्यू.